वॉटर सिस्टीम. शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे तुम्हाला मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात. ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 1084 24 किंवा 7741 09 44 62. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून महाविकास आघाडी सरकारच्या निर्णयाला स्थगिती देण्याचा धडका सुरूच आहे. आता MIDC भूखंड वाटपाच्या निर्णयाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून स्थगिती देण्यात आली आहे. 1 जून 2022 नंतरचा भूखंड वाटपाचा निर्णय मुख्यमंत्र्यांकडून रद्द करण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे 50,000 कोटींच्या गुंतवणुकीला ब्रेक लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकनाथ शिंदे यांच्या या निर्णयामुळे मुंबई, पुणे, ठाणे, विदर्भ, मराठवाड्यातील उद्योगांना ब्रेक लागू शकतो अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगू लागली आहे. एकीकडे वेदांता प्रकल्प महाराष्ट्रातून गुजरातला गेल्याने राज्यातील राजकीय वातावरणात चांगलेच तापलेले असताना आता मुख्यमंत्र्यांकडून हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे विरोधक आणखी आक्रमक होण्याची शक्यता आहे. ब्युरो न्यूज. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज